पहला तोगे दशरथ नंदन, पहला तोगे कौशल्यानंदन, पहला तोगे रघुवंश पावन। पातो कौशल्याचा पुत्र आहे, राजा दशरथाचा पुत्र आहे, आज राजाचा नातू आहे, रघुवंशातला बालक आहे, हे बायको सांभाळतात नाही तर दिला शाप, संसारत नाही, शरण आले हे कावळो, लय कावळे काही काही शहाणे, नालायक कावळे आहेत काही काही, ते कावळा शरण आला, काय करावं, जीवनात फक्त एकदा संसार। मी शिकलो फक्त सातवी बरं मनकरांनी, सातवी शिकलो, पण मला वाचण्याचा छंद जास्त होता, मी सहा वर्ष नुसतं वाचितच राहिलो, नुसतं वाचित राहिलो सहा वर्ष। बरीच लोक वाचित आहेत, काही काहीचे पेपर वाचू वाचू दर हप्त्याला चष्म्याचे कास बदलेले, त्याबद्दल काही विषय नाही, पण वाचिल्याच्या नंतर पाठ व्हावा, ग्रहण व्हावा, त्याच्याकरता अक्षराची कृपा लागते, त्याच्याकरता वंशाची कृपा लागते, त्याच्याकरता परिसराची कृपा लागते, त्याच्याकरिता परिसरातल्या साधूंची कृपा लागते, हो त्याच्याकरता ब्रह्मकन्येची कृपा लागते, आणि मला ते पाठ होत गेलं। योग असा आला कावळ्याच्या जीवनात एकदा संसार, आणि तो संसार तुम्ही पाहिला की तुम्हाला पाप लागतंय असं पुराण सांगते, मी नाही, मी नाही, पुराण सांगते। ज्यानं कावळ्याचा संसार पाहिला तो घरी आला, तो जर घरी ज्येष्ठ व्यक्तींना म्हणला मी कावळ्याचा संसार पाहिला, लगेच घरची माथारी म्हणते अरे पाहुण्याला निरोप द्या बरं हे मेला म्हणून, त्याला काग शांती म्हणतात। मग पाहुण्याने घरी यावं, पाहुणी आली असेल तर तिला हळीत कुंकू द्यायचं, पाहुणा आला असेल तर त्याच्या हातावर साखर द्यायची, त्यानं समजायचं हे मेलं नाही कावळ्यात संसार पाहिला, कागशांत त्याच्यापेक्षा वेगळा एक प्रकार आहे। हे का करावं लागतंय, कावळ्याचा प्रपंच का बघू नये, याला विज्ञानाचं सुद्धा एक कारण आहे, कारण आहे विज्ञानाचं, कारण आहे, कारण आहे। काही काही जीवाची अशी ताकद असती, काही काही जठराग्नीमध्ये एखाद्या जीवाच्या एवढी ताकद असती, कावळ्या हा दिसायला बारीकसा आहे पण त्याच्या जठराग्नी फार। दोन लोकांचं सांगतो तुम्हाला, दोन जीवांचं, कावळ्याच्या विष्ठेमधून पिंपळाची आणि वटवृक्षाची निर्मिती होती। कागाची विष्ठे जन्म पिंपळाची, कागाची विष्ठे जन्म पिंपळाची, पांडवकुळाची पांडवकुळाची पाहता तो, पांडव कुळाशी पाहता दोष, कागाची आविष्टे जन्म पिंपळाशी। तुम्ही अजून लक्षात घ्या, विहिरी बांधलेल्या आहेत आपल्या शेतात, त्या विहिरीच्या पाठराच्या कडेत तुम्ही कधी वडाचं आणि पिंपळाचं बी लावलं का? नाही। मोठ्या मोठ्या बिल्डिंगवर कोपऱ्यात जिथं माती साचती तिथे भेग पडली की तिथं पिंपळाचं झाड, तुमच्या दारातल्या तुळशील पाणी नसलं की ती जळून जाते, हे शोभेसाठी झाडं लावली ती यायला जर पाणी नाही घातलं ते जळून जाते, त्याला कोणीच पाणी घालीत नाही तरी त्या भिंतीत त्याला कुठं भेटते, ही ती कागाच्या जठराग्नीची ताकद। याच्यापेक्षा एक बारीक जीव माहिती आहे का तुम्हाला, गोचडाचे 14 प्रकार आहेत, गोचडाचे 14, शेतकरी आहेत ना तुम्ही, तुम्हाला दोन तर माहीत असतील, एक घागऱ्या गोचिड असा मोठा असतो, इकडे बसलेल्यांनी शक्यतो जास्त हो म्हणू नका, तुमच्या जीवनात ही गोचड जरा कमी पाहण्यात आली, खाली बसलेल्यांना शक्यतो माहीत आहे आणि हे तुम्हाला निमूटपणे मान्यच करावं लागेल। आणि एक इतका बारीक गोचिड असतो, तो गोचिड कावळा खातो, तिसऱ्या दिवशी गोचिड कावळ्याच्या विष्ठेतून पडल्यावर पुन्हा चालायला लागतो, माझ्या काही गोळ्या संपल्या नाही, आणि जरी संपल्या तर दोन डॉक्टर आहेत तिथं देतील मला ते जाताना, है की नाही ना, देतील देतील। काल सुद्धा एक डॉक्टर साहेब येऊन गेले ना,
पत्नी डॉक्टर साहब हुआ। काय कल्पना सलवांना आहे बारक्या गोचड़ तिसऱ्या दिवशी जिवंत राहते विष्टीतून पडल्यावर, काय त्या जीवाची ताकद आहे, काय त्या मालकाची लीला असं। तुम्हाला वळिंबा नावाचा एक व्यक्ती माहिती आहे का, त्याला एकाच भाषेत वाळवी सुद्धा म्हणतात, वाळवी। लाकूड जर पडलं तर त्याला लागतंय, कशाला लागती वाळवी, कशाला लागती। पण या वाळवीच्या पोटात एक जीव आहे, या दोघांची नीतिमत्ता आहे का, एकाला खाता येते आणि एकाला पचिता येते। ज्याला खाता येते त्याला पचिता येत नाही, ज्याला पचिता येते त्याला खाता येत नाही, म्हणून दोघांची सांगड। एक म्हणला मी तुझ्या पोटात थांबतो, तू खात जाय खाल्लेलं मी पची जाईल। दोघांचा वाद झाला की दोघही मरणार। पा काय निर्मिती असेल जीवाची। हो उंदीर तर माहित आहे, गणपती बाप्पाचं वाहन मुषक उंदीर, आणि उंदरातलीच एक जात, जाती आता चार, त्याच्यातली दुसरी जात सांगतो, पांढऱ्या रंगाची पण उंदीर येतो। हो शक्यतो आपल्याला पाहायला भेटत नाही, प्रांत भेद असतो। एक उंदीर त्याला चोंच असती, चोंच त्याला आपण चुचुंदरी म्हणतो। साप हा उंदराला गिळून टाकतो, पण अनावधानानं उंदीर समजून सापानं जर पाठीमागून चुचुंदरी धरली तिला अशी चोंच असती, ती जर धरली तर साप तिला सोडून देतो। परिणाम ऐका, खाल्लं की मरतो आणि सोडलं की आंधळा होतो, खाल्लं की मरतो सोडलं की आंधळा होतो। आता तुम्ही म्हणताल हे इतकं तर मी तुम्हाला कोण्या कोण्या पुराणाचे नाव सांगू, तुम्ही घरी गेल्या वाची जाण, मोबाईल मोठा लई तुमच्याकडं बघा जा, मला तरी बारीकसा आहे। नाही पुन्हा पुन्हा नको येते बारीकसा, मी पुन्हा तुम्ही म्हणताल तुझ्याकडे पैसे नाहीत का, मी सोन्याचा घेईल, कारण हे महाराष्ट्र ऐकणार आहे यूट्यूबवर, मला पंढरपुरातल्या मालकानं भरपूर दिलं, सोन्याचा घेईन, हिरे लावलेला घेईन, पण आता मथारपणी गाऊन घालायचं नाही, बस झालं आपलं याच्यावर मारायचं। काय आपल्या मेमरी कार्डावर डाटा झालाय त्याच्यामुळे आता काय दुसरं हीच खायची गरज नाही, हेच पुरते आता, मी जोपर्यंत मला आयुष्य असेल तोपर्यंत हेच पुरते, भरपूर आहे संपत्ती आपल्याकडे। तो आंधळा होतो, एरवी साप कुठलाही पक्षी जीव खाल्ला त्याच्या अस्थी पचवायची ताकद सापाती, बेडकाला बारीक अस्थी असतात, मोठ्या उंदराला बारीक अस्थी असतात, ती हाडं पचवतो, पण चिचुंदरीचं हाडं पचवायची ताकद सापत नाही। काय असेल त्याच्यात, काय निर्मिती केली असेल त्या मालकानं, कल्पना करा। चला त्या कावळ्याला शाप आहे। त्याच्यानंतर कोकिळा होती, हा महत्वाचा मुद्दा आहे, हा ऐकून घ्या, जाऊ द्या बाकीचं गतुडे हे काढवाना काय ऐकू, पण हा मुद्दा ऐका। कोकिळा नावाचे एक पक्षी आहे, इतका सुंदर गातो, इतका सुंदर, इतका इतके सुंदर, क्या बात आहे, वा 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 वा, छान सुंदर गाती ती कोकिळा। पण माणसाने दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होऊ नका, पण दुसऱ्याच्या दुःखात आनंद व्यक्त करू नका। आणि ह्या कोकिळेनं तो शहाणपणा केलता, थोरे साहेब डॉक्टर साहेब, त्या कोकिळेनं तो शहाणपणा केला। जगाचा मालक दुःखाच्या थारोळ्यात आहे आणि कोकिळा कुजन करू लागली। गातसे कोकिळ पाहता नारायणा, देवाला पाहिल्याच्या नंतर गाव, पण ती कशी गात होती माहिती का, हा देवच व्याध येते ना, पत्नीच्या शोधात गात होती, दाबला गळा तिचा, दाबून टाकला कोकिळेचा गळा, कोकिळा शरण आली। अयोध्येतल्या मालकाने प्रभू रामचंद्रांना सांगितलं, कोकिळे दुसऱ्याच्या दुःखात नाही सहभागी झालं तर नाही व्हावं, पण दुसऱ्याच्या दुःखात आनंद नाही व्यक्त करावा। शेजाऱ्याकडे दुःख आहे ना, आपण टीव्हीवर गाणे लावले नाचायला लागले, किती नालायक पण आहे, नका जाऊ त्यांच्या अश्रू पुसण्यासाठी, पण आपण आनंद व्यक्त करू नका। अहो दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानणे याला म्हणायचं माणूस, यालाच माणूस म्हणायचं, यालाच माणूस म्हणायचं। दुसऱ्याच्या आनंदात सुख मानणे याला संत म्हणायचं। तुका म्हणे सुख पराविया सुखे अमृत हे मुखे स्रवत,
दुसऱ्याच्या सुखात सुख मानतात ती संत असतात, दुसऱ्याच्या सुखात दुःख मानतात ती हलकट माणसं असतात. शब्द कठीण असू द्या, पण जो वागत असेल त्याला लागेल. तुम्ही सगळेजण अंगाव कशाला घेता? म्हणून कोकिळे तू चूक करतेस, म्हणून घसा दाबला, माफी मागितली. सहा ऋतूत गायन करणारी कोकिळा वसंत ऋतूच्या व्यतिरिक्त गाता येत नाही. वसंत ऋतूच्या व्यतिरिक्त जर कोकिळा गाताना कोणाला दिसली तर जीवनभर त्या माणसाची मी बूट पॉलिश करीन. नाही गाता येत, नाही गाता येत, नालायकपणा केला कोकिळे. दुसरा शाप कोणता दिला माहिती? तिची पिलं अंडातनं तिला बाहेर काढता येत नाहीत. त्या कावळीला शाप दिला, नालायक कावळीनी, ह्या कोळशाचं ऐकून तू माझ्याकडे बघून हसतेस, तुला दुसऱ्यांच्या पिलांना उपजावं लागेल. फार मोठं शास्त्र आहे त्यासाठी. म्हणून कावळा म्हणला, माझ्या खोप्यामध्ये घोसल्यामध्ये कोणाचेच पिल्लं येऊ नये, म्हणून ते उंच गळ फांदीला खोपा करते, पण तिथेही जातीच कोकिळा नात्या. कावळ्याच्या खोप्याचा एक उद्देश वेगळा आहे. शेतकऱ्यांनी अनुमान प्रमाण घेतलं पाहिजे, ज्या दिशेनं झाडाच्या ज्या बाजूनं कावळ्याने खोपा केलाय त्याच्या विरुद्ध दिशेनं पावसाचं प्रमाण जास्त येत असतं. काय ताकद आहे निसर्गाची, काय अधिकार आहे आपल्या नावीन्य याच्यामध्ये, या संस्कृतीमध्ये. असो या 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 सरजी, या आदरणीय गव्हाणे साहेब मंडळाधिकारी श्री क्षेत्र पैठण, गवणे साहेब बाकीच्यांना बसू दे, तुम्ही इथे या पोरम. अण्णा खूप परमार्थिक आहेत, मंडळाधिकारी आहेत, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या माझ्या नाथबाबांच्या मालकांच्या नगरीत आहे, अधिपत्य आहे, अधिकारी असल्यामुळे या कपडे आहेत. पण एक छोटेसे महाराज आहेत, माळकरी आहेत, ते मीच माळ घातली त्यांना. मग त्यांच्यासोबत आलेल्यांना सुद्धा प्रणाम. तो हत्ती आपल्या पत्नीशी क्रीडा करत होता. माणसाला दोन तीन गोष्टी काही दिसू देत नाहीत, धनाचा अहंकार, सत्तेचा अहंकार, तारुण्याचा अहंकार, हे पुढचं दिसू देत नाही, आणि कामाचा अहंकार. जे काम असतो ना, काम काम काही दिसूच देत नाही, वासना दिसूच देत नाही पुढचं काही, इतकी वासना विचित्र आहे. मोठ्या महात्म्याचं एक वाक्य तुमच्या समोर मांडतो, धेनुच्या पाठी वळू धावे भरलिया पिकाचे निस्वभावे, उदर व्यथा मालवे कामुक जयचा. धेनू म्हणजे काय? वळू म्हणजे बैल. धेनूची या पाठी वळू धावे, गाईच्या पाठीमाग तो वृषभ लाभलाय. मका आहे, हिरवीगार मका आहे, हिरवीगार ज्वारी आहे, हिरवीगार बाजरी आहे, खातच नाही नालायक. कशामुळं? काम. उदर व्यथा मालवे कामुक जैसा. काम इतका पेटलेला असतो, त्या कामापोटी पळत असताना पाठीमाग त्याची भूक सुद्धा मरून जाते. आपला शत्रू या ऋतुमान सरोवरात आहे असं गजेंद्राला विसरून गेला. का? पत्नीशी काम तृप्त करत असत. लहानाचं मोठं जे आई वडिलांनं केलंय, त्यांच्यासोबत रात्रीच्या वेळेला जेवणारा मुलगा काल परवा सफरचंदासारख्या गालाची घरी आली की त्या मायबापाला इसरतो. किती नालायक काम होत असतो पा, किती काम आहे चित्र. एका ओळीचा अर्थ सांगत नाही मी, पण माझ्या आळंदीतले मालक म्हणतात, खरे टेकुने दिवडे नाकार फुटते का नाही, थुत्तर फुटतंय, थुत्तर तेवी मुखन काढे खरू जायचा. तोंड फुटलं तरी हरकत नाही, पण थुत्तर काढीत नाही गाढव, इतका काम आहे चित्र.
सुनी तो गास्वान नीतीचे निसूत्र बरवी भाकरीच्या कुटक्याची इमानदारी सांभाळणारी जात कुत्र्याची जात कुत्री सुनी म्हणजे कुत्री स्वान म्हणजे कुत्रा कुत्र्याच्या सहा जाती आहेत ग्राम शुकर हे हे कुठे फिरतेत का शपटड हालीत हे वेगळं सारमय नावाची कुत्र्याची जात आहे पोलीस डिपार्टमेंट मधले ह्याला विचारलं तुम्ही जे कुत्र पाळतात त्याची जात त्यांनी मला इंग्रजीत नाव सांगितले जाय तिकडं म्हणलं तू नाहीत बसत आमच्या मातात तुम्ही किती शिकले म्हणलं शिक्षणाचं विचारूच नको येतय किती ते पाय शिकण्यावर काय करायचं एक बाई पाकशास्त्रात पीएचडी केली पाकशास्त्र म्हणजे स्वयंपाकशास्त्रात पाकशास्त्रात पीएचडी केली महाराज तुम्हाला काय करायचं म्हणलं बाई पिटलं भाकरून कशी वाढू म्हणलं पोळी वाढती तशी वाढणं पोळ्या अशा फेकू फेकू वाटली का तू जशी पुरणपोळी वाढती आज जशी मांडे वाढली तशीच आहे का नाही अन्न तशीच भाकरी वाढायची बहीण तुम्ही महाराज येत नुबाल पिटलं भाकर कशी करू म्हणलं हातान कर ना तिचा नवरा म्हणला महाराज महाराष्ट्रात एक नंबरला पाकशास्त्रात तिची पीएचडी झाली म्हणलं म्हणूनच पिटलं भाकर करायला तीन भाकर टाकला भारताचा नकाशा भाकर जी केली ना ती भारताचा नकाशा जाऊ द्या म्हणल्या वाकडी तिकडी कशी का होईना पण भाजली छान होती खरपूस भाजली होती आपल्याला काय बंदी तर खाचीत नाही ना मोडून खाची भाकरी कशी वाकडी तिकडे करू द्या पण भाजली छान होती अर्धा तास पिटलं हाटीत होती गोळे फुटत न मग जिला पिटल्यातले ती म्हणली महाराज काळीनं फुटत नत म्हणलं मग पाय ना हात आता दृष्टांत संपला जिला पिठल्यातले गोळे फुटत नाहीत तिला पाकशास्त्रात पीएचडी देणाऱ्याला बसायची जागा आणायला पाहिजे नालाय का टेबला खालून पैसे घेऊन पदवी दिलीस तो सोमळ्या तुझ्या पिढ्यानर काल जातील अशा हलकट पदव्या काय कामाच्या पांचट आमची इथे एक पाहुणी आली मुंबईला राहत होती माझं कोण नाही मुंबईत पण इथे दृष्टांतापुरतं म्हणत असतो ते म्हणे महाराज मी तुम्हाला शिरा करते बदामाचा करते म्हणलं काय हरकत नाही कर आम्हाला काय कमी नाही आम्हाला काय देवीचं तेल देईल आणि भुत्याला घायला कोणी देते काजू बदाम पिस्ता आम्हाला काय दुकानावर जायचं काम नाही वरूनच येते ते बदाम सो भिजवले सोलले गिरले सगळं केलं पद्धतशीर मिक्सरमधून काढे थोडासा रवा भाजला बदाम त्याच्यात गावरान तूप टाक एकदम लाईन आली फॅन सुरू झाला ते शिरा करायचं जे पुस्तक पुढं टेकलं होतं त्याचं पान पळटलं शिऱ्याचं पान झाकलं आणि पिठल्याचं पान आलं तिनं लागलीच त्याच्यात एक चमचा तिखट टाकलं एक चमचा हळद टाकली एक चमचा जिरेपूट टाकली शिरा नाही पिठलं नाही हिंदू नाही पाकिस्तानी नाही काय करायचं शिकलं अनुभव सर्वात मोठी खात्री सगळ्यात मोठा अनुभव असतो वा सहा जाती कुत्र्याच्या विडंबन पा खादलिया पिंडासी लावित से लळा हलवित गोळा पुच्छाची या मालकानं अन्न टाकलं तो गोळा खाल्ल्याच्या नंतर त्याची जाण ठेवतो आणि त्या मालकाच्या पुढे शेपटी हालितो इतकं इमानदार कुत्र कामे व्याहळिता सुनी प्रपंच तया चावगानी विडंबन त्या पांथजनी स्वानाचे गा कळाला असं समजून घ्या इतका कामी चित्र आणि या कामाच्या भ्रांतीत विसरून गेला आपला शत्रू धरला नकरान पाय मी उत्तरेश्वर बॉल म्हणलो तर आपल्याला सहा कथा करायच्या ते म्हणले तुमच्या होत नाही तुम्ही एकच किसू किसू सांगतात मग पाय नकरण धरल्यावर ज्या 300 साडेतीनशे बायका होत्या का त्याच्या
त्या सरोवराच्या कडेला गेल्या. आपलं सुद्धा असंच आहे. राहती निराळी रांडा पुरे सकळ, कळो येईल अंतकाळी प्राणप्रया नाचे वेळी. राहती निराळी रांडा पुरे सकळ, नोहे तुझा हा परिवार, नोहे तुझा हा परिवार. द्रव्यतारा क्षण भंगुर, द्रव्यतारा क्षण भंगुर. शरीर जायाचे देवने, शरीर जायाचे देवने. असला परिवार आला. सोयी रे धाई रे संपत्तीचे लोक, हे सगळे आपण कमवलेल्या द्रव्यावर उड्या मारणारी माणसं आहेत. थोडी नाही सोबत आहे, बायको नाही, मुलं नाही, काय नाही. या दिवशी एक काढा काढा म्हणती याचा, काढा काढा म्हणती याचा झाला भूमिबार. काढा काढा म्हणती याचा झाला भूमिबार. ज्यांनी आपजानी प्रॉपर्टी आपल्याला कमून ठेवली, तो मृत्यू पावला की त्याचा जमिनीला भार झाला म्हणतात. वजन वाढत नाही मेल्यावर, पण त्याची दुर्गंधी सुटती, आणि ती दुर्गंधी आपल्याला त्रास देती. म्हणून रक्ताच्या नात्यातली म्हणतात, काढा काढा म्हणती याचा झाला भूमिभार. पेटून द्या, मातीत टाका, एखाद्या गंगेत सोडा. ती अवस्था गजेंद्राची झाली. बोभाईत होता आपल्या पत्न्यांकडे बघून. एक येत नव्हती, एक नव्हती. काही काही बारकाली पिला आपल्या आईला म्हणली, आई बाबांचा पाय कोणातरी शत्रून धरलाय. अगं म्हणे, आपण सगळेजण गेलो आणि त्याचा सुटला ना, आपला धरला तर कोण्या देवाला हाक मारता. काय राहिलंय त्यांचं आता, चला आपलं घरी. दिवस सूर्यास्त झाल्याच्यानंतर सर्व पत्न्या त्रिकुटावर निघून गेल्या. गजेंद्र एकटाय. मागचं स्मरण झालं. आपण प्रजेची सेवा न करता चुकीचं काम केलं याच्याकरता आपल्याला पशुचा जन्म भेटला. पण देवा माफ कर, याच्यानंतर अशी चूक करणार नाही. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. हरी शब्दाचा उच्चार केला. दुःख हरयंती इति हरी, पाप क्षालयंती हरी, सौख्य वृद्धियंती इति हरी. गजेंद्राचा धावा तुवा केला विठाई, हाक मारली देवा. असेल जो कोणी ब्रह्मांड चालक, असेल जो कोणी ब्रह्मांड चालक, आपणची हाक देईल हाके, आपणची हाक देईल हाके, आपणची हाक देईल हाके, आपणची नखरानी पूर्ण रक्त पिऊन टाकलो होतो. हातबल झाला गजेंद्र हातबल. नुसती त्वचा शिल्लक आहे, सापळा शिल्लक आहे. देवा यावं लागते. ऋतुमान सरोवरामध्ये काही ब्रह्मकमळाची फुलं होती. ब्रह्मकमळ हे दिवसा उमलत नाही. काकांकडे आहे ब्रह्मकमळाचं झाड, मी त्यांच्याकडनंच रोप नेलं मागे. कमळाच्या काही ठराविक जातीत असं एकमेव कमळ आहे ब्रह्मकमळ, ती रात्री फुलते आणि दिवसा कोबुजून जाते. बाकी सर्व कमळ सूर्योदय झालं की उमलतात आणि रात्र झाली की मिटतात. एकटंच ब्रह्मकमळ आहे, ते रातच्या उमलते. त्याचा रंग पांढरा आहे, ते भगवान शिवजीला समर्पित करतात. अशी काही ब्रह्मकमळ आहे. दुसरी काही कमळ आहेत, त्या कमळाचं एक पुष्प सोनेत घेतलं आणि भिरकावलं. थोड्या खुर्च्यावाली बाजूला सरका, म्हणजे बाकीच्यांना जागा राहील.
योग असा आला जगाचे मालक गरुडावर आले, गरुडाचा वेग सुद्धा कमी वाटला, त्वरा झाली गरुडा टाकीले मागे। गजेंद्राने ते फूल आकाशात फेकलं, ते फूल जगाच्या मालकाने हातात लगेच छेल हके सरशी उडी घालून या स्तंभ घेतलं ते फूल। व्यथा पाहिली गजेंद्राची, सुदर्शन सनसन करीत गेलं, नकराचे दोन तुकडे झाले। माणसाकडे चातुर्य किती असावं लक्षात घ्या। वेळ प्रसंग वेळ प्रसंगी चातुर्याचा वापर, बुद्धीचा वापर केला पाहिजे। मनुष्य देही चीनी ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा अवलोकने दिला। चातुर्य असलं पाहिजे माणसाकडे। नकराचे तुकडे दोन झाले, गजेंद्राच्या शरीरातून दिव्य ज्योत प्राप्त झाली, स्वर्गातन दोन पार्षद आले, त्या विमानामध्ये गजेंद्राचा प्राण बसवला। नकर नावाचा व्यक्ती जलचरे, ज्याला आपण मगर म्हणतो शास्त्रात, त्याला नकर नकर म्हणतो, मगर मगर फार मोठी दात असते, त्याचे तुकडे दोन झाले। तो नकर नावाचा व्यक्ती माझ्या विटेवरच्या मालकाला बोलत होता, देवा अरे माझे दोन तुकडे केलेस आणि कोण गजेंद्र तो हत्ती आहे, मी जलचर आहे तो भूचर आहे, तो जमिनीवर राहतो मी पाण्यात राहतो, आम्ही दोन्ही पशुच्या येऊनित आहेत, एकाला मारतोस आणि एकाला स्वर्गाला नेतोस असं काय। तर पंढरपुरातल्या मालकाने द्वारकाधीश कृष्ण परमात्म्याने सांगितलं, अरे नकरा तो गजेंद्र माझा भक्त आहे, त्यानं माझं भजन केलंय, बर तो तुमचा भजन आहे, मी काय केलं तुमचं वाईट, माझ्या भक्ताचं रक्त पिलंस, आणि तो भक्त कशावून म्हणले तोंडानं माझं चिंतन केलं। किती हुशारी वापरली बघा, नालायक माणसं सुद्धा कधी कधी उद्धार होतो हुशारीनं, डोकं वापरलं पाहिजे कधी कधी, हो आणि डोकं जे आहे गहाण ठुलंय ते हुशार सुद्धा आशेत नदीनं पडत येत, कशासाठी दिले आपल्याला डोक्याचा वापर, चांगला करायला पाहिजे। नखरानं सांगितलं, देवा नवविधा भक्ती सर्वात भक्ती श्रेष्ठ कोणती, आई पंढरपुरातलं मालक खरं बोलते। द्वारकाधीश श्रीकृष्ण परमात्मा म्हणले, सगळ्यात श्रेष्ठ भक्ती श्रवण भक्ती। एखादा श्लोक वाचित असताना रस्व दीर्घ जर चुकलं तर पाप मला आहे तुम्हाला नाही, पाप वक्त्याला आहे श्रोत्याला नाही। प्रभू तुम्ही महिषाची मूर्ती, खाली बसलेली सर्व लोक शंकर आहेत, सर्व पार्वती आहेत। माझ्या आळंदीतल्या मालकांचं वाक्य, प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, भगवान शिवशंकर आहात तुम्ही, बाहुली महावैष्णव ज्ञानोबराय नमूद करतात। सर्वन भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे, ठीक आहे म्हणले, विस्तार करत नाही पुढे सरकतो। देवा गजेंद्रानं एका तोंडानं तुमचं भजन केलंय, माझं तोंड तरीका म्हणवतं, कारण माझ्या तोंडात त्याचा पाय असल्यामुळे मी भजन करू शकत नाही, पण माझे दोन्ही कान रिकामे होते, गजेंद्राचा पाय माझ्या कानात नव्हता। गजेंद्राने एका तोंडानं केलेलं हरी नावाचं भजन मी दोन्ही कानानं ऐकिलं। आज द्वारकाधीश कृष्ण परमात्मा म्हणले, काय हुशारी नालायके, आणि ऐका म्हणले देवा, तसे सहा तत्व आहेत, पुन्हा एक तत्व सांगतो, एक नाम श्रवणाचं तत्व आणि दुसरं दृष्टीचं तत्व आहे। कोणतं तत्व? देवा म्हणे तुमच्याकडे बघितल्याच्या नंतर कोट्यावधी ब्रह्महत्येचं पातक जात आहे, माझे डोळे शाबित आहे, मी नखापासून शनीपर्यंत तुम्हाला पाहिले आणि एकही ब्राह्मण मारलं नाही, रक्त फक्त हत्तीचं पेले, पाप कुठं राहिलं? हसे आले ऋषिकेशी, तात्काळ पंढरपुरातल्या मालकाला हसू आलं आणि गजेंद्राचाही उद्धार केला। इथे श्रीमन महा भागवते पुराणे चरित्रानाम कथा प्रसंगो गजेंद्र मोक्षायाम अध्याय हरये नमः। मुनी श्री सुखदेव सांगतात, राजा पुढे एके दिवशी देवांना काही गोष्टीची अडचण आहे, वेगात ऐकील असं गृहित धरा, पुढे सरकतो थोडं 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 थोडं। सर्व देवतींची सभा भरली, आपले सुद्धा ढवळ्या कपड्यावाल्यांचे अधिवेशन असतात, हिवाळी अधिवेशन नाना तुमचे, उन्हाळी अधिवेशन आणि पावसाळी अधिवेशन थोडे साहेब असतात ना तुमचे, दोन तीन अधिवेशन असतात। या अधिवेशनात निकष असतात, कधी शेतकऱ्याचे प्रश्न असतील, कधी कोणाचे प्रश्न असतील, कोणाचे काय प्रश्न असतील,
तसं वरे सुद्धा अधिवेशन असतंय. हे अधिवेशन भरलं आणि त्या अधिवेशनात नमूद केलं आपल्याला सागरातून काही रत्न बाहेर काढायचे. 10-15 मिनिटात समुद्र बनत. मंद्राचल पर्वताची रही केली, वासुकी सापाचा दोर केला. देव आपल्याकडे आहेत पण अपुरे पडतील म्हणून राक्षसांचं सहकार्य घेतलं. निशाचरांचा राजा राजा बळी आहे, बळीला आमंत्रित केलं. बळीनं सांगितलं समुद्र मंथनाच्या अंती जी रत्न निघतील, जे मौल्यवान वस्तू निघतील, याच्यावर अधिकार कोणाचा? भगवंतानं सांगितलं अर्ध्या तुम्हाला अर्ध्या आम्हाला. बळीच्या लक्षात आलं देव लोक थोडेसे चतुर आहेत. आणि तुम्ही अजून लक्षात घ्या, देवाच्या लांब राहिलेली माणसं शक्यतो पाप कमी करतात, ते देवाला भेटतात. देवाच्या जास्त जवळ गेलेत का ते कोणालाही गाचांडे देतात. हो, त्याला वाटतं माझ्याकडे आहेत अशी खपक्या माळ आहे. ती जर माळ काढली मशीला हाणली तर मशीला तो येते, इतकी ठोकर माळ. पण वागतूक डांबरासारखं आहे त्या माळील काय किंमत आहे? चांगलं वागला तर माळील किंमत आहे. एका माणसाच्या गळ्यात 35 माळी होत्या, करड मावली 35 माळी 35 माळी. माणसं दिसली की अशी रामरामच करायची, नमस्कार, जय हरी, राम राम, जय रामजी की, जय श्रीकृष्ण, असे लगे लोटंगण असे वाकायचीत माणसं, मोठमोठाली माणसं. एका किराणा दुकानात मी बसलो विठ्ठलांना, त्या किराणा दुकानदारानं त्याला पाहिल्याबरोबरच ते मागच्या दरोज्यान पलीकडे गेलं आणि नोकरायला म्हणलं मालक घरी नाही सांग. मी त्याच्या मागच गेलो त्याचा कष्ट धरून होता. म्हणलं इडे काय, आख्खं मार्केट नमस्कार करायला आणि तुम्ही खाली लपले? जाऊ दे म्हणे महाराज, नंतर सांगतो बाबा, हे लय मी माझ्या माळीचं नको, मग पाहू आपण. ते तिथं आलं मला पाहिलं, महाराज तुम्ही येत का, काय काय काम आहे? काय नाही म्हणलं, आमच्याही भक्तीचं लग्न आहे, अजून नाही नंतर मुलगी आहे मला, किराण्यासाठी आलो. बर बर बर, मग दुकानदार म्हणलं ते 2 दिवस येणारच नाहीत. हे गेलं पुढं, ते पुढं गेले होते दुकानदार खाली बसलेलं होतं ना त्या काउंटरपाशी उभं बसलं. म्हणलो काय मिळे? आख्खं मार्केट त्याला नमस्कार करीत होतो तुम्ही. 30-35 माळी येत ना त्याच्या गळ्यात, वजन झाले त्याच्या गळ्यात माळीचं. ते म्हणले महाराज, मोठ्या पोरीच्या लग्नाला 1.5 लाखाचा किराणा 3 वर्षापूर्वी नेला, रुपया नाही दिला अजून. काय करायचं नाना इतक्या माळी घालून? होय सानबजी, किंमत आहे त्याला, खरं बोलल्यावर माळील किंमत काय किंमत आहे त्याला. राजा बळीने सांगितलं तुमचं काही खरं नाही, आताच नमूद करा. म्हणजे एक तुम्हाला एक आम्हाला, एक तुम्हाला एक आम्हाला. पहिली जर देवानं घेतली तर दुसरी राक्षसानं, तिसरी देवानं, चौथी राक्षसानं, पाचवी देवानं, सहावी राक्षसानं. एक तिकडे एक इकडे, एक तिकडे एक इकडे, माप असते बरं. आंब्याचं माप तुम्हाला माहिती आहे का, सायखडीचं माप? आंबेच नाहीत उतरायला तर सायखडी काय करणार आहे? मापाचे प्रकार 21 सांगितले, मेयाम सांख्यानाम. एक एक मोजायचे, घालून मोजायचे, मे समात मोजायचे, कुल्ले असे माप सांगितले. नाही म्हणले तुमच्या मापाव नाही, आमच्या मापाव, ठीक आहे म्हणले. एक तिकडे एक इकडं झालं म्हणतं. शेपटीकून कोणी कोणी, तोंडाकून कोणी धरायचं याची पंचायत. देव हुशार होते. देवाने सांगितलं आपण नाटक करून पळत जाऊन तोंडाकून धरू. हे पळत गेले आणि तोंडाकून धरले. राक्षस म्हणले तुम्ही तिकून कसं काय धरले? देव म्हणले आम्ही ज्येष्ठ आहेत, तुम्ही कनिष्ठ आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पायाकून धरा. सरफल पाय असतात का? हे इथंच राक्षस गोंधळात पडले. ते म्हणले तुमची आत्तापासून बेमानी आहे ना, आम्हाला नाही, आम्हाला तोंडाकून धरू देत असले तर. चला म्हणते हेच तर करायचं होतं देवाला, गुळानं मारायचं द्यायला विष काय करायचं? राक्षस घातले तोंडाकून, देव झाले शेपटाकून. तोंडाकून का नकोय? कारण साप असा फिरून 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 लाल होणार होता, गरम होणार होता. गरम झाला की तोंडातून गरळ पडणार होती विषाची, आणि विष सहन करायची ताकद यांच्याकडे नव्हती. राक्षस काही सहन करते? हो, म्हणून तर राक्षसासाठी शिमगा आहे. द्या सोडून शिमगा, कालच सांगितलं तुम्हाला घाला माळी.
निदान दात पडल्यावर तरी घाली जा, चावून गेल्यावर साहेब तुम्हाला म्हणणं मी पुढच्या म्हणालो अंगावर घेऊन आहे की नाही कोणी. ज्याचा पिता सात्विक त्यानं मुलाला उपदेश करायचा अधिकार आहे. ज्याचे वडील दारू पित असतील त्यानं मुलाला सांगायचंच नाही तू गांजा उडू नको म्हणून. ते म्हणीन ना बाबा तुम्ही काऊन दारू प्याले, हे का नाही. उपदेश त्यांनी करावा तो आपण चांगलं वागावा. घ्याला घ्याला, आपण महाराष्ट्राच्या मातीतली माणसं सात्विक का. विचार गोड होत असतात माणसाचे, आहार शुद्ध असला पाहिजे. फार मोठी ताकद आहे आहारात. असो, सुरू झालं समुद्र मंथन. सन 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 वस्तू निघू लागल्या. ऐरावत हत्ती निघला, उच्च स्रवा नावाचा घोडा निघला, कामधेनू नावाची गाय निघली, चंद्र निघला, अमृत निघलं, वारुणी नावाची मदिरा निघली. मला पुराणात दोन दारूची नाव माहित आहेत, वारुणी आणि मैरेक. इकडे किती आहेत ते आपल्याला काही पाठ नाहीत, आणि करायचे नाही थोडे साहेब, बेजल वाट करायचे. शक्यतो अशा संगतीतल्या लोकांना कमी थोडस टाळी तरी जात जा, आपलं जीवन सुखमय होत असते. टाळलं पाहिजे, टाळलं पाहिजे. लक्ष्मी निघली, पारिजातक नावाचा वृक्ष निघला, रंभा अप्सरा निघल्या, हलाल नावाचं विष निघलं, 14 रत्न निघली. बळीला उच्च स्रवा नावाचा घोडा देऊन टाकला, इंद्राला ऐरावत नावाचा हत्ती दिला, कामधेनू नावाची गाय ब्रह्मवादी ऋषी मुनींना देऊन टाकली, चंद्राला स्थिरत्व आकाश मंडळात दिलं, सर्वांना शीतल प्रकाश मिळेल, राक्षस असेल देव असेल सर्वांच्या फायद्याचा घेऊन टाका. अप्सरा स्वर्गात दिल्या, अमरपुरीमध्ये अप्सरा देऊन टाकल्या, कौस्तुभ नावाचा मणी निघला, पंढरपुरातल्या मालकानं गळ्यात बांधला, लक्ष्मी निघली, लक्ष्मीसाठी भांडण होते. कोणाला आवडत नाही लक्ष्मी, गव्हाणी साहेब लक्ष्मी आवडत नाही कोणाला. असा माणूसच नाही ज्याला पैसा आवडत नाही. तो विठ्ठलांना कशात न कशात गुतलाच म्हणून महाराजांचा अभंग अशा भीते. ऐसा कोणी दावा हे जया नावडे, कन्या पुत्र घोडे दाराधन, दाराधन. पैशाला हात लावित नाही, बायको केली नाहीस, वाहनात बसलास, आला नाही का चौकटीत, सुटतच नाही, सुटतच नाही. लक्ष्मी प्रत्येकाला आवडत होती, तिला माहित होतं वाद होईल. डॉक्टर साहेब लक्ष्मीच्या हातामध्ये निळ्या फुलाची माळ होती, आणि निळी फुलं नाना आळशीच्या झाडाला असतात, बाकी कोण्या झाडाला असतील ते मला मोजायचं नाही, पण आळशीच्या फुलाची माळ. आळशी म्हणजे जवस. हो, आता विज्ञानात आयुर्वेदात सांगतात जशी बडीशोप खातात तशी ते जवस खात जा, कॅल्शियम वाढते. हो, आता लय श्रीमंताच्या पानपुड्यात जवस आहे. पहिलं गरीबाच्या घरी सकाळच्या नेहरी जवसाची चटणी भाकर. हो, आता खपक्या लोकांच्या घरी पण पानपुड्यात जवस, नाही तर पहिल्यान काजू बदामच गावसायचे. तुम्हाला नाही म्हणेल लोकायला माहिती आहे, आता जवस नाही खाल्लं की बसताना अग गगन उठताना अग गग. कॅल्शियम जर गोड ठेवायचं असेल तर जवस लय गरजेचं आहे. कोणी कच्चं खालेत, कोणी भाजून खालेत, कोणी चटणी करून खालेत जवसाची. आळशी नाव आहे त्याच. पूर्वीच्या काळामध्ये जनावराचा जर पाय मोरडा तर जवस भिजित होते, त्याचा लेप करीत होते.
पाठीत कुठं चेचरलं तर जवळच भिजवायचं, एकदम चिकट पदार्थ लावायचा आणि लेप करून दुसऱ्या दिवशी धुवून काढायचं. औषधी होते ते. ज्या देशामध्ये 18 प्रकारच्या वनस्पती पिकतात असा एकमेव देश आहे तो फक्त भारत देश आहे. आपल्याला सवय काय लागली माहितीये का, दुसऱ्यातल्या दुर्डीतलं खायचं. बघाशी आमचा विषय झाला थोरे भाऊंचा नामचा, तांदूळ कुंदऱ्याची भाजी, घोळाची भाजी, बारका घोळ, मोठा घोळ, बारक्या घोळाला आमच्याकडं हागऱ्या घोळ म्हणते. नाना त्या घोळाच्या भाजीची पानं इतकी सूक्ष्म असतात, असे बारीक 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 बारीक, तिळापेक्षा दुप्पट मोठे, तिळापेक्षा दुप्पट मोठे. त्याच्यामध्ये साजूक सांबट पदार्थ असतो, शिजीवनसत्व. खोकला येत नाही, सर्दी होत नाही, आणि शिजीवनसत्व सगळं मिळतं. काय ताकद हो त्याच्यात, आणि कुठं येतं ते? खताड घालायचं काम नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. करडीची भाजी काय नाविन्य त्याच्यात. हे फांदाचा नावाचा वेल बनते तुमच्याकडे, त्याला काय म्हणतात काय माहीत. आषाढ महिन्यात बाथरूम जर जास्त लागली तर त्या फांदाच्या भाजाचे शेंगुळे करायचे. तुमच्याकडे जिलेबी म्हणतात ना, आमच्याकडे त्याला गळफाशी म्हणतात. कराड मावली आहे की नाही, उडदाची असते तुमच्याकडे जिलेबीले. काय ताकद, काय आपल्या आपली जी पदार्थ होईत ना, वा राम राम, विषयच नाही. आपल्याला दुसरं आवडायला, 36 दिवसापूर्वी शिजविलेला आलू फ्रीज मधला काढायचा, एकत घालायचा आणि वरून त्याला मैदा लावायचा आणि ते तळायचा. गरम गरम समोसा या. सकाळी गेल्यावर समोसा कसाच बाहेर येईन. जठरान लो भय तृप्त वसायाम रसना प्रिया भय जायन्ते तातान कार्यां विधि भयान तातान कार्यां विधि भयान भ्रष्टं लोपं रसनजनं भ्रष्टं लोपं रसनजनं भ्रष्टं लोपं रसनजनं. जिभेला गोड वाटतंय ते खाणं मूर्खपणाचं टोक आहे. काही गोड वाटन जिभेला ते खात असतात का? केंद्र सांगते ते खा. सर्व शरीराचं केंद्र पोट आहे, जठराग्नी. ते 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 ज्यानं तृप्त होते ते खायचं, काही नाही खायचं. नाना प्रकारचे पदार्थ. अठ्ठावीस प्रकारचे पेढे. ज्याच्या अंगातून किमान पावशेर घाम पडतो त्याला पेढे पचतात. आपण पेढे खाल्ल्यावर घाम न पडणाऱ्याचे पेढेच काढी तू पेढा. मग आपण सर्वोत्कृष्ट पेढा समजायचा ताक. मध्यंतरी ताक म्हशीला पाजित होते. आता लय चांगले चांगले शुगर झालेली माणसं ताकच प्यालेत. कळायलंय वरचोर, कळायलंय जुन्यावर आलेत माणसं. द्वापार युगात सांगितलं, वांगे भाजून भरीत करी वर कांद्याची कोशिंबिरी घराकडे चाल ग मला जेवणा, यशोदे घराकडे चाल ग मला जेवणा.